नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकणच्या एका स्पेशल एपिसोडमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे पातोळीवर आमच्या बागेमध्ये। तर काल आम्ही गेलेलो त्यावेळी आम्हाला एक फणस भेटलेला, तर म्हटलं तुम्हाला देखील फणसाची भाजी दाखवूया। आणि खास आम्ही तो फणस आणणार होतो घरच्या ठिकाणी, तिथे भाजी करणार होतो। आपण रानातच आज करणार आहोत फणसाची भाजी। आता माझ्यासोबत आहेत आदित्य, कुमार आणि अमोल। तर आम्ही एक टोप घेऊन चाललो आणि ही जी बॅग आहे या बॅगेमध्ये सामान आहे। अरे हे बघ, इकडे करवंद असत खयत रे, वा। तर करंद आता पिकली आहेत, बघूया कसं आता। मास तुझ्या मेले आंबट होत, करंद जरा आंबट गावली तरी पुढे बघ असतील गोड। अकडे पुढे काहीतरी बघूया। असं आमच्याकडे जाताना करवंदाची आणि त्याच्यानंतर चारा बोरा, परत ही अंजनीची जी फळं असतात ना, जरूर जांभळासारखे लागतात, बारकी फळं असतात ती पण असतात इकडे असतात ना। वाव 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 वाव, इकडे थोडीशी गावली आहेत बारक्या जा करवंद, हे पण सुकली आहेत रे जरा। गोडच ऐसे रे गावला करवंद। चांगले गोडच। आल्या तुका भेटला मस्त। 4-5 करवंदा खालो आम्ही, आता पुढे चाललो खाली। आताच एक मोठं जोक झालं, अगदी आम्ही हैसर पोचलो, अगदी आमच्या जागेवर। आता हैसर 5 मिनिटावर फक्त जागा असते ती, आणि तोप त्याच्यानंतर मीठ मसाला वगैरे नाही सगळं आम्ही घेऊन इलो। पण मेन आग पेटूसाठी माचीसच आम्ही विसरलो। आता परत अमोल गेलो माचीस आणूक। असंच असतं जेव्हा बाहेर काहीतरी असं रानात वगैरे जेवण अचानक प्लॅनिंग ठरता, काय नाही काय गोष्टी रवतात चला जातं, पण तीच खरी मजा असता अचानक भयानक प्लॅन होची। आता आम्ही बागेत आमच्या पोचलो आहे ना। आता खाली व्हाळ आहे एक, तर त्या व्हाळाच्या थैसरच फणसाचं झाड आहे, त्या ठिकाणी आम्ही फणस काढतलो। इकडे आमचो व्हाळ असा, आणि हो बघा फणस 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 विषेक फणस असत। आणि हो फणस काल बघितलेलो आम्ही, जरा दबदब आवाज येता म्हटल्यावर हे जून झालं, एकदम पुसबाजीचं फणस। हे 2 फणस ते जून झालेले आहेत। आम्ही आता ह्या मोठ्या फणसाची भाजी करतलो, आणि मस्तपैकी हयाची इकडे खाली जागा असा व्हाळाच्या बाजूक सकेरो असा, त्या ठिकाणी आम्ही मस्तपैकी भाजी करतलो चूल बिल मांडून। कुमार अनबने यांनी चांदोडाची पानं आणलेली आहेत या ठिकाणी। ही आपण जेवणासाठी आणि फणस वगैरे साफ करण्यासाठी वापरणार आहोत। आणि अकडे 2 इंजिनियर चूल बनवतात। झाली रे, लेवल झाली, डोलता बघ, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? बरोबर येतलो। ओके, होते पुढे सपोर्ट लाव, पुढे येतलो बघ, ढकलतो पुढे होते का, होतो बघ होतोस। हा, उपाशीरावाची पाळी एवढं मेहनत करून तू टोकर लावलंस मरे होतो।
कुमारन भाऊने इशाड काढता, इशाडच बोलतात ना रे का, पाव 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 आणि इशाड शाड म्हणजे या त्याचे तुकडो. आता आम्ही सर याची शेडा काढून घेतलं आणि आता त्याचं पाव पण काढला आणि आता आम्ही असं साफ करतलो फणस पूर्ण. फणसाचे गरे बारीक जरा करतलो आणि त्याचे गोटे पण टाकतलो आतमध्ये असं दगडान वगैरे झेजरून. आमचं अर्ध फणस सोलून झालो हा. कुमार इकडे त्याचं पाव देता काढून. मस्तपैकी असे गरे असत आणि हे काढलेले गरे. इकडे अमोल पण गरे काढता आणि आदित्य पण, आणि मी करतलो फणसाची भाजी. आणि हे आम्ही गोटी इकडे काढून ठेवलो, हे आम्ही फोडतलो आणि ते पण भाजीत घालतलो. मस्तपैकी असे व्हाळाच्या बाजूक बसले आहेत. ह्यो इकडे व्हाळ असा चांगला पूर्ण जंगल आहे आजूबाजूसून. ह्याकडे पाणी पूर्ण व्यवस्थित क्लीन आहे, जरा पत्रो पडलेलो असा. आणि इकडे आम्ही बनवलो चूल. त्यानंतर इकडे पण मस्तपैकी ह्यानं वरनं पाणी येतं, इकडे वरती झरो हा पाण्याचो आणि ह्याच्यावरती पूर्ण वाळ सुकवा. आणि नंतर ही आमची इकडे काजीची बाग पातोळीवरची आणि आम्ही इकडे बसलो खाली व्हाळावर. इकडे आता फणस आमचं पूर्ण सोलून झालेलं आहे. ही सगळी शेडा असतात फणसाची, ते बैल येऊन खातीत. व्हाळावर असल्यामुळे पाणी पिऊक येतात बैल. आणि इकडे जे अख्खे घर असतात तर ते आम्ही असे बारीक करतो सोलून. कुमार आणि सगळं बारीक करता एक नंबर. आणि त्याच्यातली जी गोटी असतात ते आपण वेगळे ठेवतलो. हाताक तेल बिल लावून पूर्ण सोलूचे लागतात, नाही तर त्याचं डीक लागता. आणि इकडे असत गोटी आहे. तर इकडे आदलो कोयता तापवता, कारण कोयत्याक जो डीक लागलेलो आहे ना तो जरा चुलीवर चांगला गरम केलो ए पान दे रे. आणि पानान फुसलो काय मग जाता सगळं निघान, नाहीतर तेल बिल जास्त फुकट जाता. तापय चांगला कोयता. हे बघा डीक चांगलो भाजाक लागलो, तो भाजान ऑटोमॅटिक जातलो. पकड. कशा एक नंबर कोयता क्लीन झालेला असा विदाउट मेहनत. चल बस झाला. तर आपले आता गरे रेडी झालेत सोलून वगैरे बारीक करून. आणि आता आपण धुवून घेतो जरा एकदा. ते का भुदूरचं पाणी घे चांगला. या पाणी मस्तपैकी क्लीन असा, ते आपण एकदा पाण्यात धुवून घेतलं चांगलं, कारण त्यांचं तो डिंक वगैरे सगळं असतं. परत आपण सोलताना वगैरे आणि इकडे तिकडे काय पडतात ते. आदित्य मात्र ह्या काम भारी करता. ढाकान घे गाळू. हा गाळू ढाकत घ्या. अरे हुशार. म्हणजे खायच्या शाळेत होतं रे. हा चल आदल्या बस त्यांचं रस जायत सगळं. अरे यो बघ यो बघ यो बघ यो बघ यो बघ कसं वाढाने. मला आदल्या तुझी तारीफ केली ती एकदम हे करतस काय. आलं मुंबईत. हा जरा बाहेर घे. अरे बाहेर घे. भुतूर नाही तर पाणी मेलं त्याच्यात पाणी व्हाय आता. घबराव करणार आहे उलटो. मला मोबाईल खायच्या बाजूक आणि तू खायच्या बाजू काय करता. काळ दाखवतेस काय तू. तर आता याचा आपण सगळा पाणी काढून घेतो. बस झाला ना कुंबऱ्या. हो एकदा धु. आणि भरपूर आपल्याला अजून एकदा परत क्लीन करून घेतो. एका भिजवशी ते बघ टाकल्यान गरे बाय. आदल्या सोललेले गरे होत एवढी मेहनत करून. फणसाच्या भाजी ॲक्च्युली खाऊक बरी लागता, पण ते का सोलूक लय वेळ लागता. फुगले
आणि ही भाजी ॲक्च्युली आपल्याकडे लग्ना बिग्नातनी पण करतात, एकदम स्वस्तात मस्त भाजी. झाली चल. फक्त माणसंही जास्त लागतात, सोलूक वगैरे. घे ताटली परत आणि हे कर, पाणी काढून टाक. आणि त्या डब्यात आणि होत्या डिशवर हे काढून घे. त्या डिशवर ह्या करू का आपल्या घराली त्याच्यावर तरी काढू गये ना. नाही, आधी गरे नाही, आधी हे करू खया, आला लसूण आणि सगळा कापून घेऊ खया बारीक करून. ओके, गरे आपले मस्तपैकी क्लीन झालेले आहेत. पहिल्यांदा आपण तेल टाकूया आणि आपण आता त्याच्यामध्ये पहिली मिरची टाकूया. ही मिरची, ही लसूण आणि ह्या आला. तर ह्या आपण पहिल्यांदा चांगला परतून घेऊया. आणि थोडंसं कढीपत्ता टाकलो आपण. मस्त वगैरे तो वाशीला. हे घे हळद घे, नंतर हे नंतर घे, हळद नंतर घे. पहिली हे घे मोहरी, सॉरी आपण आता जिरा टाकतो. मोहरी दे. ही सगळ्यात महत्त्वाची फोडणी असतात जिरा मोहरीची. हळद घे. घे भाजी घे. आता हळद टाकली आणि आता आपण गरे टाकतो. टाक. मस्त वेगळी फोडणीचा वास इलेला. भाजी करू का तेवढी कठीण नाही, पण अशा घराच्या बाजू बाहेर ओपन याच्यामध्ये करू जरा मस्त मजा वाटता. मीठ टाक रे, सगळं नको टाकू व्हायचा. गावात आपण थोडासा चवीपुरतं मीठ टाकतो आधी थोडासा, आणि चांगली परतून घेतो भाजी. या भाजीत आपण मसाला वगैरे टाकत नाही, आपण दोन्ही प्रकारची भाजी करू शकतो, मसाल्याची आणि मिरचीची. ओके, मस्तपैकी असं कलर इलेला भाजी एक होता ना. आणि आपण थोडंसं याच्यामध्ये आता पाणी टाकून 1-10 मिनटं आपण ठेवतो लावू. गरे आपले चांगले शिजा खाऊयात. झाकण दे. आणि अशी मिरच्याची भाजी तुम्ही उपासाक पण खाऊ शकता. ओके, आता आपण झाकण मारून ठेवलेला हा. बस ना, 10 मिनटं वाट बघूया. होय. तर आता पुन्हा एकदा आपण भाजी ढवळून घेऊया. 5 मिनटं झाली आहेत. खाली लागता नाही आमू भाजी. हा बघ बघ, नाही लागली आहे ना, लागली आहे ना वाईट. जरा आदले पाणी घे, थोडंसं पाणी घे. सगळे आम्ही जरासा पाणी टाकतो, शिजा करूया जरा भाजी. गोटी वगैरे असत त्याच्यामध्ये. किती टाकू बघा. बस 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 बस. आणि परत झाकण मारून ठेव. जरा जास्त टाइम लागेल. हो, जराशी ना मस्तपैकी अशी बरबरीत अशी भाजी झाली की सॉलिड लागता. त्यामुळे आपण मस्तपैकी शिजवूया ती का. बस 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 झालं. ठेव झाकण मारून. परत पुन्हा एकदा झाकण मारून भाजी चांगली शिजा देऊया आपण. अकडे आदित्य एकदम दमलेलो असा, फणस सोलून आणि दगड बिगड आणून, नाही दगड आमल्या तू आणलंस ना, लाकडं बिकडं आणून
आणि इकडे कुंभऱ्याक पण भूक लागली आहे. इकडे आमलो वाट बघता कधी भाजी शिजता ती, आणि इकडे आम्ही भाजी शिजत ठेवलं. अजून आता 5-10 मिनटं लागतली, त्याच्यानंतर मग रेडी होईल भाजी आणि मग आम्ही तुमका टेस्ट करून सांगतलो कशी झाली आहे ती. तर आता भाजी होईल या, थोडासा पाणी शिल्लक आहे. आपण तर गोटे शिजल्यात त्या बघूया. शिजल्यात ना? होय, आता सॉफ्ट झालेत गोटी आहे. तर भाजी ऑलमोस्ट आपली रेडी झाली आहे. अजून आता या भाजीत आम्ही थोडंसं पाणी टाकलेलं. आता पाणी आटला की मग आपण भाजी खावासाठी रेडी होते. मस्त असं वास येता भाजीचा. मस्तपैकी अशी भाजी झालेली असं आमची, एकदम अशी बरबरीत सॉलिड एकदम. आणि आता आम्ही काहीचीच वाट नाही बघतो, भरपूर भूक लागलेली आहे. 12 वाजले आहेत. आम्ही 8:30 वाजता इलो वयसर, त्यामुळे आता मागची पुढचं विचार न करता डायरेक्ट आम्ही भाजी खाऊ घेतलो. आता एवढी पुरात की नाही ती पण शंका आमका. वाईच घे जराशी द्या मेल्या. एक गोटी नको. मेले एवढी मेल्या मॅट झालं काय? भाजी बाहेर ठेव. एवढी ना? हा तर ठेव. तेवढी ठेव. आता आम्ही एवढी थोडीशी भाजी पहिली हैसरचे ठिकाणदार वगैरे कोण असतात ना ते का ठेवतो. ठेव ते व्हाळ्याच्या बाजूक हैसर ठेव ते बाजूक. तर आम्ही त्यांका ठेवलं, त्यांचं मान काढलं. आणि आता ही घे पाना घे आपली आणि हैसर घे. दे रमल्या तू करता काढ. तर आम्ही आता 4 जण असो आणि आता आम्ही भाजी घेतलो. हे तुमका घ्या, हे घेवा. होते तर उतरून ठेव भाजी आता. कुंभऱ्या आय गॉट डबल पान. ए उतरा, ए उतरा, उतर. ऐक या घे डबल पान दे. अजून भरपूर एकदम गरम हा. बस झाला. भरपूर एकदम गरम हा भाजी. पाना दी मेल्या लवकर. तर ही बघा, ही बघू शकता तुम्ही. मस्तपैकी अशी एका जिरा मोहरीची फोडणी वगैरे असं दिलेली. कढीपत्ता, आला, लसूण वगैरे टाकलेला. हे लागतली रे भाजी, ती उतरून ठेव. आणि हे आम्ही गोटी वगैरे टाकलेले आहेत त्या, ते पण मगाशी आम्ही चेक केलं शिजलेले. आता खाऊन बघूया कशी लागली आहे ती, झाली आहे ती. जिरा मोहरी एक नंबर. कढीपत्ता वगैरे, आला लसूणचं फ्लेवर चांगला आहे. आणि मीठ वगैरे पण व्यवस्थित लागला. मिरची पण थोडीशी जराशी तिखट वगैरे लागली आहे. नॉर्मली आम्ही मिरची जराशी कमी टाकलेलो. आणि आता गोटी खाऊन बघते. हे पण चांगली शिजली आहे. आता आम्ही भाजी खातो. तुम्ही तोपर्यंत आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. बाबा चो का मला उपाशी होताच काय रे. एक नंबर आहे. मी तरी खाते भाजी. अजून ना गोलम्याची वगैरे गोलमग टाकलं अजून मस्त आली असे. मसाल्याची लागतो. मसाल्याची लागतं. हो, आम्ही मिरच्याची केलो.